पूर्व सांसद मधुकरजी कुकड़े इनके निवास स्थान पर बैठक हुई है, जब कांग्रेस, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, शरद गट, शिवसेना उद्धव गट इनके संयुक्त पक्ष से पूरा महाराष्ट्र बंद 24 अगस्त से करने का आह्वान किया गया, जब बदलापुर और कोलकाता में शर्मसार घटना हुई है और शासन प्रशासन कोई ध्यान नहीं दे रही है। पूर्ण भारत आणि भारतामध्ये रोष निर्माण झालेला आहे, देशामध्ये महिला अस्पृश्यत आहे आणि जनमताची भावनाही झाली की सरकार या समाजात निष्क्रिय आहे। अजूनपर्यंत कलकत्तामध्ये रेपघट झाली, त्या ठिकाणी अजूनपर्यंत आरोपी पकडला गेला नाही, सीबीआयची जांच सुरू झाली, आज त्या घटनेला 15 दिवस झाले आणि असं वाटतं की देशामध्ये महिला अस्पृश्य झाल्यामुळे या देशामध्ये ऐत निघाली आहे। जरी केंद्र सरकारने अयोध्यामध्ये रामराज्य उभं केलं असेल तरी या देशामध्ये रामराज्य नाही आले आणि याचा निषेध म्हणजे पूर्ण ग्रामीण भागामध्ये शाळेत पालकांना वाटते की माझ्या लहान पुरीला मी शाळेत पाठवलं की लहानमधी सुशी येणार की येणार, हे काल बदलापूरच्या घटनेत झालेलं आहे। बदलापूरच्या घटनामध्ये 12 तास झाले पोलिसांनी रिपोर्ट दर्ज केले नाही, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू महाराज, फुले महाराज आणि आंबेडकरच्या महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेला न्याय मिळत नाही। छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक महिलाला त्रास दिलं होतं, पण बदलापूरच्या घटनांमध्ये जेव्हा ते रिपोर्ट करायला टाकायला गेले पालकवर्ग, तर 12 तासपर्यंत पोलीस निरीक्षकांनी नियुक्ती केली। याकरता ही सरकार जी आहे, महायुती सरकार निष्क्रिय सरकार आहे आणि त्या सरकारचा निषेध करण्याकरता आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी आणि सरकारी त्यागपत्र देण्याच्या मागणीकरता महाकाश आघाडीने 24 तारखेला महाराष्ट्र बंदचं आवाहन केलं आहे आणि त्या महाराष्ट्र बंदमध्ये पुन्हा एक फट टाकलेली आहे की सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिलेला आहे SC ST आणि OBCला आर्थिक स्तरावरती आरक्षण देण्यात यावं, ही खऱ्या अर्थाने माननीय बाबासाहेब आंबेडकरच्या राजघटनेचा निषेध आहे। बाबासाहेब आंबेडकरनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानमध्ये प्रत्येक माणसाला या गोष्टी केलेल्या आहेत। आज सुप्रीम कोर्टाच्या जजनी केंद्र सरकारच्या म्हणण्यावरती सामान्य जनतेला अन्याय केला आणि या दोन्ही गोष्टीच्या निषेधाकरता राष्ट्रवादी काँग्रेस, शरपरगट काँग्रेस पार्टी आणि शिवसेना उद्धव ठाकरेच्या वतीने उद्या तुमच्या बंद हात दिलेली आहे। आम्ही जनतेला निवेदन करतो की महिलांच्या हत्येकरता आणि सामान्य न्यायकरता तुमसर तालुक्यातील ग्रामीण आणि शहरातील सर्वांनी विधानसभेतील व्यापारी मीठ बंद करावं, शाळेकरी मुलांनी बंद करावं आणि याला सरकारच्या विरोधात निर्णय करण्याकरता आम्हाला साथ द्यावी, नर तुम्हाला फाशी द्यावी या मागण्याकरता ही बैठक झालेली आहे। किती तारखेला बंदचे आवाहन केले सर? 24 तारखेला पूर्ण महाराष्ट्र बंद आहे।